कळवडे गावामध्ये एवढी वर्ष आता काम करतो आहे, सामाजिक कार्यातून काम करतो आहे। मी लायन्स क्लबचा 2 वर्ष सतत अलग अध्यक्ष होतो सावंतवाडीचा। त्यांच्या माध्यमातून आम्ही ब्लड कॅम्प घेतलेले आहेत, आरोग्य कॅम्प घेतलेले आहेत, तसेच शाळेतील मुलांना वह्या वाटप, कॉम्प्युटर वाटप शाळांना, इतर सगळं या सगळ्या सोयीसुविधा देण्याचा, मूलभूत सोयीसुविधा देण्याचा लोकांना प्रयत्न केला। तरी असूनही पक्षाकडे आम्ही उमेदवारी मागितलेली होती भाजपकडे। आम्हाला डावलून त्यांनी स्थानिक उमेदवारांना डावलून बाहेरचा उमेदवार देण्यात आलेला आहे, आयात केला हा उमेदवार। आणि तो उमेदवार गावाचा किती विकास करेल ह्याचा आम्हाला काही सांगता येणार नाही, कारण ह्याच्या आधी आमच्याकडे असंच एक उमेदवार आमच्यावर लादण्यात आलेला होता 15 वर्षापूर्वी। तो असाच आमच्याकडे आला, त्याने तेवढ्या मतदारसंघात तो निवडून आला आणि तिथे आमच्याकडे त्यांनी डुंकूनही बघितलं नाही, तिथला निधी सगळं आपल्या मतदारसंघात घेऊन गेला। त्यामुळे आता हा उमेदवार जो आमच्यावर लादलेला आहे तो गावाचा कितपत विकास करेल ह्याच्याकडे आमचं प्रश्नचिन्ह आहे। आणि गावातील प्रत्येक युवक असतील किंवा आजच्या घडीला आमचे ज्येष्ठ मतदार आहेत किंवा लेडीज मतदार आहेत, यांनी सर्वांनी मला पाठिंबा दिलेला आहे। त्यामुळे मी त्या पाठिंब्यातनं हा उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि मला त्याची लोकांपर्यंत पोचून सिद्ध करून द्यायचं आहे की गावासाठी काय काय काम करता येईल तेवढे जास्तीत जास्त चांगलं काम करण्याचा मी प्रयत्न करेन।